Hello students, today we take first lecture on multiple choice questions of chapter Units and Measurements. First question, Units and Measurements. Units and Measurements. Multiple choice questions. First, light year is a unit of. Light year is a unit of A. Time, B. Mass, C. Distance, D. Nano. Light year is a unit of distance. Light year is unit of distance. 1 light year ची व्हॅल्यू पण माहिती आहे तुम्हाला. सेकंड, which unit is not for length? Which unit is not for length? Which unit is not for length? A. Parsec, B. Light year, C. Angstrom, D. Nano. Which unit is not for length? Parsec माहित आहे, it is unit of large distance. Light year पण आहे unit of large distance. Angstrom unit माहित आहे, 1 angstrom unit equal to 10⁻⁻10 मीटर. मग तिन्ही पण आहेत. डी नॅनो, फक्त नॅनो म्हटलं, नॅनोमीटर असतं ते झालं. नॅनो काय प्रिफिक्स झाला, प्रिफिक्स युनिटचा प्रिफिक्स सिम्बॉल. मग आपल्याला युनिट दिलेलं प्रिफिक्स दिलं त्यामुळे काय नॅनो चुकीचं आहे, बाकीचं तीन बरोबर. थर्ड, which of the following is not equal to watt? Which of the following is not equal to watt? A. Joule per second. B. Ampere into volt. C. Ampere square into ohm. D. Ampere per volt. Which of the following is not equal to watt? वॅट म्हणजे पॉवरचं युनिट नाही. जूल पर सेकंड पॉवरचा फॉर्म्युला माहिती आहे, पॉवर इक्वल टू वर्क अपॉन टाइम, आणि वर्क अपॉन टाइम म्हणजे 1 जूल अपॉन 1 सेकंड. हे आहे एम्पियर इंटू व्होल्ट. पॉवरचं इलेक्ट्रिक पॉवरचा फॉर्म्युला आहे.
इलेक्ट्रिक पॉवर 10वी झाला असेल. इलेक्ट्रिक पॉवर इक्वल टू व्ही इंटू आय. व्हीचं व्होल्ट आणि करंटचं ॲम्पियर. हो ॲम्पियर इंटू व्होल्ट आय. त्यानंतर पॉवरचा फॉर्म्युला व्ही इंटू आयवरूनच. व्ही इंटू आयवरून काय तर ॲम्पियर स्क्वेअर आहे म्हणजे आय स्क्वेअर पाहिजे. व्ही इक्वल टू आय आर बाय ओम्स लॉ. व्ही इक्वल टू आय आर फॉर्म्युला मिळतं इक्वल टू आय स्क्वेअर आर. आय स्क्वेअर म्हणजे ॲम्पियर स्क्वेअर इंटू आर म्हणजे ओम. हे पण आहे चुकीच कुठला असणार डी ॲम्पियर अपॉन व्होल्ट चुकीच. फोर्थ, न्यूटन सेकंड इज युनिट ऑफ. न्यूटन सेकंड is unit of A. velocity, B. angular momentum, C. momentum, D. energy. न्यूटन सेकंड म्हणजे न्यूटन सेकंड हे कोणाचं युनिट आहे ते विचारते. व्हेलॉसिटीचं माहिती आहे सगळ्यांचं आता फॉर्म्युला लिहितो प्रॅक्टिस म्हणून. व्हेलॉसिटी इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. डिस्प्लेसमेंट म्हणजे एस अपॉन टी आणि डिस्प्लेसमेंटचे मीटर आणि टाईमचे सेकंद मीटर पर सेकंद. आपल्याला काय मीटर पर सेकंड नाही चालेल मीटर सेकंद त्यामुळे हे आन्सर नाही. बी अँग्युलर मोमेंटम. अँग्युलर मोमेंटम शब्द पहिल्यांदा झालेला आहे आणि अँग्युलर म्हणजे सर्क्युलर मोशनमध्ये येतो. सर्क्युलर मोशन आपले थोडं झाले फक्त अँगल्स अँड देअर मेजर्स मॅथमॅटिक्समध्ये. मग अँग्युलर मोमेंटम माहीत व्हायच्या अगोदर मोमेंटम माहीत पाहिजे. मोमेंटम माहीत आहे मग अँग्युलर मोमेंटमची डेफिनेशन काय बघा. मोमेंट ऑफ मोमेंटम. अँग्युलर मोमेंटम आणि मोमेंट ऑफ मोमेंटम म्हणजे हा मोमेंटम लिनियर मोमेंटम आहे. फक्त मोमेंटम शब्द दिल्याचा लिनियर. मोमेंट ऑफ लिनियर मोमेंटम इज कॉल्ड एज अँग्युलर मोमेंटम. तर मोमेंट ऑफ लिनियर मोमेंटम म्हणजे काय. लिनियर मोमेंटमचा सिम्बॉल पी आहे. पी असतो. मग मोमेंट ऑफ लिनियर मोमेंटम म्हणजे आर इंटू पी म्हणजे काय बघ. समजा हा डोर आहे आणि ते सपोर्ट आहे चौकट आहे त्याला इथे जोडलेलं आहे हिंजेस आहे आणि आपण फोर्स लावणार. समजा इथे फोर्स लावला आपण दरवाजावरती यायचं त्याला लाईन ऑफ ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. या पॉईंट ठिकाणी फोर्स लावला आपण पी या पॉईंट ठिकाणी त्याचं नाव लाईन ऑफ ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. आणि हा उभा आहे ते याच्यावरती दरवाजा फिरणार आहे सर त्याला म्हणजे ॲक्सिस ऑफ रोटेशन. या उभ्याचं नाव ॲक्सिस ऑफ रोटेशन आणि या पॉईंटचं नाव की ज्या ठिकाणी आपण फोर्स लावणार दरवाजा ओपन करणार किंवा क्लोज करणार काय असेल ते पुश पुल असेल दरवाजा त्याला म्हणजे लाईन ऑफ ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. मग काहीतरी मोशन होणार आहे. मग मोशन होणार काहीतरी स्पीड असणार व्ही. मास असणार आहे त्या पार्टिकलचे. ते पार्टिकल घेऊया मास एम. मोमेंटमचं फॉर्म्युला माहिती आहे पी इक्वल टू एम व्ही.
आणि आर म्हणजे डिस्टन्स ऑफ दॅट पार्टिकल फ्रॉम ॲक्सिस. डिस्टन्स ऑफ दॅट पार्टिकल फ्रॉम ॲक्सिस. ॲक्सिसपासून तो पार्टिकल ज्या ठिकाणी फोर्स लावला आहे तो पार्टिकल किती डिस्टन्सवरती आहे, डिस्टन्स. मग याला म्हणजे मोमेंट ऑफ मोमेंटम. मग फॉर्म्युला बघा, पी इक्वल टू एम व्ही, पी इक्वल टू एम व्ही. मग युनिट आलं, आर म्हणजे डिस्टन्स मीटर, मास के जी आणि व्हेलॉसिटीचं मीटर पर सेकंड इक्वल टू के जी मीटर इंटू मीटर, मीटर स्क्वेअर पर सेकंड, के जी मीटर स्क्वेअर पर सेकंड. हे कोणाच युनिट आहे माहिती तुम्हाला, के जी मीटर स्क्वेअर पर सेकंड. आठव आपण टेबल तयार केला होता युनिटचा, फिजिकल डिराइव्ड क्वांटिटीज, त्याचे फॉर्म्युले, पुन्हा SI युनिट आणि सिम्बॉल सगळं होतं. के जी मीटर स्क्वेअर पर सेकंड कुठे होतं का बाबा, नसले तर नसू दे, असले तर मग सेम युनिट्स आपण म्हणणार, सेम डायमेन्शन सेम युनिट असं एक वाक्य येणार. त्यासाठी के जी मीटर स्क्वेअर, हे बघा के जी म्हणजे एम, एवढं काय आलं, मीटर स्क्वेअर म्हणजे एल स्क्वेअर आणि पर सेकंड म्हणजे T⁻⁻1. असं काय नव्हतं कुठं, काय होतं, M⁻1 L⁻2 T⁻⁻1, M⁻1 L⁻2 T⁻⁻1. टेबलमध्ये कुठं आहे का युनिट, M⁻1 L⁻2 T⁻⁻1. आपल्या नोट्समधील टेबलमध्ये काय बरोबर. एवढं झालं आपलं अँग्युलर मोमेंटम. कुठलं युनिट म्हटलं, न्यूटन सेकंड. न्यूटन सेकंड इज नॉट युनिट ऑफ अँग्युलर पण न्यूटन सेकंडचं कन्वर्जन, हा न्यूटन सेकंडचं कन्वर्जन करूया. न्यूटन सेकंडचं रूपांतर करून हे ते बघा, न्यूटन सेकंडचे कन्वर्जन करून घ्या. आता प्रत्येक वेळेला न्यूटन सेकंड घेतो. न्यूटन सेकंड म्हणजे न्यूटन म्हणजे फोर्स इंटू टाईम, फोर्सचं तुम्हाला माहीत आहे, फोर्स युनिट आहे न्यूटनचं आहे. फोर्सचं दुसरं मास इंटू ॲक्सेलरेशन इंटू टाईम, मास के जी, ॲक्सेलरेशनचं मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि टाईम सेकंड कॅन्सल आणि काय के जी, ॲक्सेलरेशनचं मीटर पर सेकंड स्क्वेअर के जी मीटर पर सेकंड येते ना, के जी मीटर पर सेकंड एवढं येते, के जी मीटर पर सेकंड. आणि आता तिसरं बी घेऊन बघूया. बी न्यूटन सेकंड इज युनिट ऑफ. तर मोमेंटमची येत नाही, एनर्जीचं आता अवघड झालं, कुठलं काय शिकायला आहे मोमेंटमचं बघा. मोमेंटम तिसरा सी, मोमेंटम इक्वल टू मास इंटू व्हेलॉसिटी, मास के जी मीटर पर सेकंड इक्वल टू व्हेलॉसिटीचं मीटर पर सेकंड. मग आपलं काय ते झालं का, न्यूटन सेकंडचं काय, के जी मीटर पर सेकंड, के जी मीटर पर सेकंड, के जी मीटर पर सेकंड. मोमेंटमचा दुसरा फॉर्म्युला आहे, मोमेंटम इम्पल्स काय, इम्पल्स इक्वल टू फोर्स इंटू टाईम. फॉर्म्युला आहे का इम्पल्सचा,
इम्पल्स इक्वल टू फोर्स इंटू टाइम. फोर्स इंटू टाइम आणि फोर्सचा फॉर्म्युला मास इंटू ॲक्सलेशन इंटू टाईम आणि ए इंटू ॲक्सलेशनचा फॉर्म्युला व्हिलॉसिटी अपॉन टाईम इंटू टाईम. ॲक्सलेशनचा फॉर्म्युला असा आहे व्ही मायनस यू अपॉन टी चेंज इन व्हिलॉसिटी अपॉन टाईम. टाईम कॅन्सल झाला एम व्ही मायनस एम यू. जास्त काय एक्सप्लेन करायला लागतं. समजा सगळेच ऑप्शन एक्सप्लेन केले तर जास्त फायदाच आहे की एकच ऑप्शन बघून पण टिक मार्क करण्यापेक्षा सगळे ऑप्शनचे एक्सप्लेनेशन म्हणजे काय 4 मल्टिपलचाच क्वेश्चन. एक ऑप्शन म्हणून एकच बघायला नाही बरोबर तेवढं. चारीचं पण आपला आन्सर आहे ते माहीत आहे परंतु आता अभ्यास करताना चारीचं पण करायचं. चारीची पण माहिती घ्यायची म्हणजे एका क्वेश्चनमध्ये 4-4 MCQ तयार होतात. आता हा एकच परंतु आपण सोडतो 4 MCQचे क्वेश्चन असं मिळायचं. याला म्हणजे फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम आणि याचं नाव चेंज इन मोमेंटम. चेंज इन मोमेंटम. चेंज इन मोमेंटम म्हणजे इम्पल्स आणि SI युनिट ऑफ इम्पल्स इज SI युनिट ऑफ इम्पल्स इज SI युनिट ऑफ इम्पल्स इज न्यूटन सेकंड. न्यूटन सेकंड. फायदा काय यात इम्पल्स शब्द दिला नाही पण पुढे पुढे MCQ असेल इम्पल्स शब्द असणार आहे तेव्हा फायदाच आहे. अजून बघा SI युनिट ऑफ इम्पल्स इज हे SI युनिट ऑफ इम्पल्स इज सेम ॲज युनिट ऑफ चेंज इन मोमेंटम. दुसरं युनिट काय मोमेंटमचं युनिट kg मीटर पर सेकंड. आन्सर काय येणार आहे मोमेंटम. मोमेंटम आणि न्यूटन सेकंड सेम आहे. एनर्जीचं काय माहितीच आपल्याला. एनर्जीचं युनिट काय डी ऑप्शन. एनर्जीचं युनिट आहे जूल. एनर्जीचं युनिट जूल. फक्त जूलवरून थांबून चालणार नाही. जूल म्हणजे एनर्जी वर्क फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. फोर्स म्हणजे मास इंटू ॲक्सलेशन इंटू डिस्प्लेसमेंट. मासचं kg ॲक्सलेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर इंटू डिस्प्लेसमेंट एस आणि डिस्प्लेसमेंटचं मीटर kg मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. kg मीटर स्क्वेअर. तो डायमेन्शनचे पार्ट असते तर डायमेन्शन डायरेक्ट काढतात. m/1 l/2 t/-2 फक्त युनिट लिहिली की झालं. युनिटच मिळेल पण सगळं करायची गरज आहे. प्रॅक्टिस म्हणून सर आन्सर कुठला आलं सी. Question number 5. Which of the following is not represented in correct unit? Which of the following not represented in correct unit? Which of the following is not represented in correct unit? A. Stress upon strain equal to stress upon strain equal to Newton per meter square. B. Surface tension equal to Newton per meter. C. Energy equal to kg meter per second. kg meter per second. D. Pressure equal to Newton per meter square.
या क्वेश्चनमध्ये तुम्हाला स्ट्रेस म्हणजे काय माहीत नाही, स्ट्रेन म्हणजे काय माहीत नाही, सरफेस टेन्शन म्हणजे काय माहीत नाही, परंतु या क्वेश्चनचं आन्सर माहीत झालं आहे. काय म्हटलं आपल्याला, विच ऑफ द फॉलोइंग नॉट रिप्रेझेंटेड करेक्ट युनिट. एनर्जी तुम्हाला माहीत आहे के जी मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर आहे. एनर्जीचं आपण काढलं तर माहीत आहे. त्यामुळे बाकी 3 माहीत नसतील तर प्रेशर माहितीच आहे, पण हे 2 माहीत नाही तरी पण आन्सर करते आपल्याला. चुकीचं कुठलं आहे, हे चुकीचं आहे. मग चुकीचं कुठलं आहे आपल्याला सगळीचे काढायला पाहिजे, कारण एक क्वेश्चन म्हणजे 4 MCQ याप्रमाणे घ्यायचं. मग तुम्ही समजायचं स्ट्रेस म्हणजे काय ते बघा. एक रिजिड सपोर्ट आहे समजा, ते चॅप्टरमध्ये इलेक्शन चॅप्टर 12वीचा, परंतु आपण ते विचार करायचं नाही. आता तात्पुरते त्याला आवश्यक आहे तेवढं एक्सप्लेन करूया सगळे पॉईंट्स. एक वायर आहे आणि वायरला आपण, वायरची लेंथ आहे एल, ओरिजिनल लेंथ म्हणा त्याला, ओरिजिनल लेंथ ऑफ द वायर. या वायरला फोर्स लावला, काहीतरी लोड लावला, मास लावलं 1-2 किलो 3 किलोचं, तर काय होते, याला म्हणायचं एफ, आणि एफ इक्वल टू, एफ म्हणजे लोड, mg, वेट नाही का, वेट, याला लोड म्हणायचं, किंवा mg लोड ॲप्लाइड, याचं नाव लोड ॲप्लाइड, किंवा वेटचं फॉर्म्युला mg, मास इंटू ॲक्सेलरेशनच्या ऐवजी ॲक्सेलरेशन जी लिहायचं, अर्थचं ॲक्सेलरेशन टू ग्रॅव्हिटी. त्यामुळे काय होतं, याची लांबी थोडी वाढते, आणि त्याला व्हायचं इन्क्रीज इन लेंथ. याला स्मॉल ई पण लिहितात किंवा स्मॉल एल लिहितात. त्याला व्हायचं एक्सटेन्शन पण म्हणतात, एक्सटेन्शन और इन्क्रीज इन लेंथ. तिसरं नाव आहे इलॉंगेशन, एक्सटेन्शन, इन्क्रीज इन लेंथ, इलॉंगेशन, किंवा चेंज इन लेंथ. सगळ्यात सोपं चेंज, वाढली नाही ते कमीमध्ये चेंज होते, चेंज इन लेंथ. एल म्हणजे ओरिजिनल लेंथ. आता आपल्याला एक MCQ सोडवायला 10 मिनिट लागू दे तर 5 मिनिट लागू दे, ॲक्च्युली लागणार किती 5-6 सेकंदच. तर आपण एक्सप्लेन करायला लागले, सगळे पॉईंट एक्सप्लेन करायला लागले. आन्सर आले माहिती आहे सीच आहे, मग तेव्हा किती 1 सेकंदच झाले, पण बाकी सगळे पॉईंट पण एक्सप्लेन करायचे. फोर्स लावला एफ. आता हे जे वायर आहे, वायरचा एरिया असतो, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. हे बघा, पेन आहे, पेन बघा एरिया दिसते, सर्कल, पेन कट केला तर सर्कल दिसते, त्याच्या एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. मग हा एरिया जो आहे त्याला ए म्हणायचं, एरिया ऑफ सर्कल ए. हा जो एरिया आहे, हा आहे ए, याचं नाव एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, आपण बघा किती फोर्स लावला, या कुणावर लावला, एच्या एरियावरती आपण किती फोर्स लावला, फोर्स अप्लाइड ऑन एरिया ए इज एफ. त्यामुळे वायरची लेंथ वाढली, कितीने वाढली, इन्क्रीजिंग लेंथ ऑफ वायर एल, वायरची लांबी स्मॉल एल वाढली, फोर्स लावला एफ एच्या एरियावरती, लेंथ वाढली. आता आपण काय करायचं, हे जे वेट आहे ते काढायचं. वेट काढल्यानंतर असं आढळून येईल की वायर कम्स टू इट्स ओरिजिनल लेंथ. If weight applied to the free end of the wire is removed, wire comes to its original length. Increasing length 0 होते, पुन्हा वायर इथून अशी वर जाते, म्हणजे इलास्टिक, वायर हॅज इलास्टिक नेचर. ही लांबी काय 1 मीटर 2 मीटर नाही, 0.0001 इतकी वाढली असते. आपण वड्या वेळ बघितलं, तुम्ही ना फोर्स लावला लांबी वाढलीच नाही, आणि कसं काय प्रवास वाढले, लांबी वाढली म्हणून वाढते, परंतु कमी वाढली असते, दिसत नाही आपल्याला. पण वेट काढले की पुन्हा ओरिजिनल पोझिशनला जाते, मग त्याला म्हणजे वायर इज इलास्टिक. वायरिंग आपण काय म्हणणार, रबर इज इलास्टिक, रबर पण इलास्टिक आहेच की. मग रबर जास्त इलास्टिक का वायर जास्त इलास्टिक, हे विचारलं तर आन्सर काय शकेल, विचार करा. रबर इलास्टिक का वायर, वायर म्हणजे स्टील वायर, आयर्न वायर, कॉपर वायर, मेटल वायर, ॲल्युमिनियम वायर म्हणजे वायर. आणि रबर तर माहिती आहे प्लॅस्टिक आहे, रबर इज इलास्टिक, प्लॅस्टिक नाही इलास्टिक. सगळ्यांचा आन्सर काय असेल, रबर इज मोर इलास्टिक दॅन वायर, परंतु चुकीचं आहे, वायर इज मोर इलास्टिक दॅन रबर. वायर मोर इलास्टिक कसं ओळखायचं, रबर आपण ओढला
ओढून सोडला तर ओरिजिनल पुसला जातो, आणि वायरसुद्धा फोर्स लावून सोडले तर ओरिजिनल पुसले जाते. कुणाची लांबी जास्त वाढते? रबरची. मग रबरची लांबी जास्त वाढते म्हणजे काय? रबर इज लेस इलास्टिक. काय लेस इलास्टिक? वायरला फोर्स लावला, दोघांना समान फोर्स लावला, परंतु वायरची लांबी कमी वाढली म्हणजे वायरच्या आत इंटरनल लेंथ वाढायला अपोजिशन जास्त, आतून लांबी वाढू देत नाही. आणि लांबी वाढू देत नाही म्हणजे जेवढं इंटरनल रिस्टोरिंग फोर्स जास्त असतो तेवढं इलास्टिक जास्त. वरती वाढणारा फोर्स, लांबी वाढायला वाढून देणारा फोर्स जेवढा जास्त इंटरनल फोर्स तेवढे मोर इलास्टिक. मग आता बघा किती फोर्स लावला आपण? ए. किती एरियावरती? ए. तुम्ही म्हणा फोर्स आपण एरिया प्रेशर आहे, बरोबर आहे की? बाहेरचा फोर्स या आणि एरिया किती आहे? ए. फोर्स आपण एरिया प्रेशर बरोबर आहे, परंतु आपण आतील फोर्स घेणार आहे. मग आत फोर्स किती असणार आहे? एफच असणार, कारण जेवढा बाहेर आहे तेवढा. कारण डाऊनवर्ड फोर्स किती आहे? एफ. आणि वायर लांबी आपोआप वाढ चालली, थांबल्यात वाढायची, वाढली बरोबर आहे कितकी? वायर तिथे पण वाढ चाललेली नाही, थांबलेला आहे. म्हणजे याचा काय? डाऊनवर्ड फोर्स इक्वल टू अपवर्ड फोर्स. याला इंटरनल रिस्टोरिंग फोर्स, that is force which tries to bring the wire to its original position is called internal restoring force. आतला फोर्स आहे याचं नाव इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. याचं नाव आहे इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. तर काय नाही, विश्वास बसत नाही आज कसं काय फोर्स. आपण रबर ओढला आणि सोडला, वर जातोय नाही. रबर असं टांगून ठेवलं, कुठलं सपोर्टला आणि ओढला, वर जाते. वर पण नेला, आपोआप गेला म्हणजे आत कोण असणार नाही, रबराच्या आत कोणतं की त्याला वर घेऊन गेला असेल, त्याचं नाव इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. मग जेवढा एक्सटर्नल फोर्स असतो, रबर जेवढा तुम्ही जास्त ओढाल तेवढं फास्ट वर जातो. मग जेवढा एक्सटर्नल फोर्स तेवढाच इंटरनल फोर्स असतो. इंटरनल रिस्टोरिंग फोर्स एफ म्हणजे स्ट्रेसचा फॉर्म्युला असा आहे, स्ट्रेस इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. स्ट्रेस इक्वल टू फोर्स. कुठला फोर्स? इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. दोन्ही समानच आहेत. इंटरनल रिस्टोरिंग फोर्स, रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया, पर युनिट एरिया. स्ट्रेसचं युनिट काय आलं? फोर्सचं न्यूटन आणि एरियाचं मीटर स्क्वेअर. मग पहिलं बरोबर आपल्याला काय चुकीच विचारलं, आपल्याला चुकीच स्ट्रेन घालून राहिलं. स्ट्रेन याच्यामध्ये स्ट्रेन पण आहे. स्ट्रेन बघा, स्ट्रेन म्हणजे काय? चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल. चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल. चेंज इन लेंथ बघा, चेंज इन लेंथ, चेंज इन लेंथ, the ratio of change in length to the original length, change in length upon original length. चेंज इन लेंथ किती आहे? स्मॉल एल. आणि ओरिजिनल लेंथ किती आहे? एल. मग युनिट काय? याचं मीटर आणि याचं मीटर, मीटर कॅन्सल, त्याला काही युनिट नाही. मग आपण काय म्हणू शकतो? स्ट्रेन हॅज नो युनिट and no dimensions. Unit and dimension कुठलं? Strain has no unit and no dimensions. Strain has no unit and no dimensions. मग काय बघा, स्ट्रेस आपलं काय म्हणजे स्ट्रेस अपॉन स्ट्रेन, स्ट्रेस अपॉन स्ट्रेन, स्ट्रेस अपॉन स्ट्रेन इक्वल टू न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आणि याला काय नाही, सारी युनिटच नाही, आन्सर आलं न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आता काय नाही म्हणजे झिरो घ्यायला पुन्हा इन्फिनिट बनायला, काय नाही म्हणजे वन, युनिट काय नाही म्हणजे वन, काय नाही म्हणजे या ठिकाणी वन. रेशो नाही का, भाग घ्यायला सिमिलर क्वांटिटी असतील तर रेशो घेतल्यानंतर युनिट कॅन्सल होते सिमिलर असेल तर. मग काय आलं का पहिलं बरोबर आहे, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. स्ट्रेस आणि स्ट्रेन काय आलं का? स्ट्रेस म्हणजे इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. स्ट्रेन म्हणजे चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. पहिला झाला बी होता बा, बी सगळे एक्सप्लेन करायला लागलं. सरफेस टेन्शन, सरफेस टेन्शन म्हणजे टेन्शन इन दी सरफेस. स्ट्रेस म्हणजे काय? स्ट्रेस जास्त मेंदूवरती जास्त स्ट्रेस आला म्हणतात अभ्यास करून. स्ट्रेस म्हणजे ताण, मेंदूवरती ताण. हा तो स्ट्रेस वेगळा आणि हा यातला स्ट्रेस, दोन्ही पण स्ट्रेस आहेत. हा वायरवरती लावला स्ट्रेस आणि तो मेंदूवरती आलेला स्ट्रेस.
सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शन तर गटारीमध्ये पाणी आहे, पाण्यावरती सरफेसमध्ये डास बसले आहेत, बुडत नाहीत बघा, तरंगतात, कारण त्या सरफेसमध्ये टेन्शन आहे. एव्हरी सरफेस हॅज टेन्शन. दिस टेन्शन इज कॉल्ड सरफेस टेन्शन. टेन्शन इन दी सरफेस. अभ्यास करून पण टेन्शन येते ते बघा, पण हे टेन्शन सरफेसमधील टेन्शन. टेन्शन इन दी सरफेस इज कॉल्ड एज सरफेस टेन्शन. आता सरफेस टेन्शनचं ब्लॅकबोर्ड म्हणजे समजा हे पाणी आहे, ब्लॅकबोर्ड आहे संपूर्ण हे सगळं सरफेस म्हणजे पाणी आहे, आणि पाण्यावरती आपण एक केस पडला वरती, हे सगळं पाणी आहे सगळं, आणि त्या सरफेसवरती केस पडलेला आहे. सेक्शन व्हायचं वरून आपण, किंवा समजा एका भांड्यामध्ये पाणी आहे, पाण्यावरती केस पडलेला आहे, वरून पडल्यानंतर टॉप व्ह्यू आहे, टॉप व्ह्यू. मग टॉप व्ह्यू सरफेस दिसतोय पडला, पण केस बुडत नाही, तरंगतोय समजा, किंवा दुसरं काय असेल पार्टिकल, तर ते केस त्याला दोन्ही बाजूने ओढणारे फोर्स असतात. हे वाटरचं सगळं यावर दोन्ही बाजूला वाटर असा फोर्स असतो, या गोष्टीने ओढणारा फोर्स. हे फोर्स एफ फोर्स आहे. किती लेंथवरती फोर्स आहे, टोटल नेट घेऊ सगळ्यांचा फोर्स, नेट फोर्स एफ आहे. किती लेंथवरती एल, लेंथ किती आहे एल, तर केसाची लांबी एल आहे, आणि फोर्स किती आहे एफ. मग एल आपण एक पाण्यावरती इमॅजिनरी लाईन ओढली, पाण्यावरती रेषा ओढा येत नाही माहिती आहे आपल्याला, परंतु ओढी एक इमॅजिनरी लाईन, तर लाईनला दोन्ही बाजूला ओढणारं पाणी दोन्ही बाजूला वरते ते, त्याला म्हणजे फोर्स ॲक्टिंग ऑन दी इमॅजिनरी लेंथ एल. मग किती एल इतक्या लेंथवरती किती फोर्स एफ, तर युनिट लेंथवरती किती. इफ एफ इज फोर्स ऑन लेंथ एल, तर व्हॉट इज फोर्स ऑन युनिट लेंथ किती, एफ अपॉन एल. मग त्याला म्हणजे फोर्स अपॉन लेंथ, आणि फोर्स अपॉन लेंथ म्हणजे फोर्स पर युनिट लेंथ, फोर्स पर युनिट लेंथ, फोर्स पर युनिट लेंथ. आणि याचं नाव आहे सरफेस टेन्शन टी, त्यालाच म्हणतात सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शन, सरफेस टेन्शनचा फॉर्म्युला काय, फोर्स अपॉन लेंथ. मग फोर्स युनिट काय न्यूटन, आणि लेंथ युनिट मीटर, न्यूटन पर मीटर. आहे बरोबर. एनर्जीचं प्रेशरचं न्यूटन पर मीटर स्क्वेअर बरोबर आहे. आन्सर एनर्जी माहीत आहे तरी पण आता लॅजबल येतं, लिहून घ्या सगळ्यात. एनर्जी म्हणजे वर्क डन, आणि वर्क डनचं डायमेन्शन, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, मास इंटू ॲक्सेलरेशन इंटू डिस्प्लेसमेंट, kg मीटर पर सेकंड स्क्वेअर इंटू मीटर, kg मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. kg मीटर पर सेकंड दिल्यामुळे चुकीचं. त्यानंतर डी प्रेशर इक्वल टू फोर्स अपॉन एरिया, फोर्स न्यूटन एरियाचं मीटर स्क्वेअर, फोर्स पर मीटर स्क्वेअर, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. हा पॉईंट कुठे आहे, स्ट्रेस स्ट्रेनचा पॉईंट इलॅस्टिसिटी चॅप्टरमध्ये. एक चॅप्टर आहे इलॅस्टिसिटी, 12वीमध्ये चॅप्टर आहे इलॅस्टिसिटी. त्या चॅप्टरमध्ये सरफेस टेन्शन पण ते 12वीमध्ये आहे. सरफेस टेन्शन हा पण पॉईंट आहे. एखादा पॉईंट कळाला नाही किंवा एखाद्याच्या 12वीमध्ये, कारण कळेल असतं एक्सप्लेन केलेलं असते आत्ता, कारण 12वीमध्ये 11वीमध्ये एक्सप्लेन पण चालते नाही, 12वीमध्ये पण. Sixth multiple choice question. Match the following: A. Capacitance, B. Magnetic induction, C. Inductance, D. Resistance. आणि पुढे दिलेलं आहे व्होल्ट पर एम्पियर, व्होल्ट सेकंड पर एम्पियर, न्यूटन पर एम्पियर पर मीटर, कूलम स्क्वेअर पर जूल. कॅपॅसिटन्स
कपॅसिटन्स म्हणजे काय माहित नाही. कपॅसिटन्सचा फॉर्म्युला आहे चार्ज अपॉन पोटेन्शियल. म्हणजे क्यू अपॉन व्ही, सी इक्वल टू क्यू अपॉन व्ही, हा फॉर्म्युला. सी इक्वल टू क्यू अपॉन, मग क्यूचं युनिट कुलम किंवा क्यू इक्वल टू आय इंटू टी म्हणू शकते. आय इंटू टी करंट इंटू व्होल्टेज व्ही. क्यू इक्वल टू आय इंटू टी. सेकंड कुठलं नाही कुठल्यामध्ये, त्यामुळे काही नको. क्यू कुलम, कुलम अपॉन व्होल्ट, कुलम अपॉन व्होल्ट. कुलम अपॉन व्होल्ट कुठे दिसत नाही. नंतर अजून दुसरं पण युनिट आणता येते कपॅसिटन्सचं. हे तर एक तर आहे कपॅसिटी इक्वल टू क्यू अपॉन दी कपॅसिटन्स युनिट. त्यानंतर मॅग्नेटिक इंडक्शन. मॅग्नेटिक इंडक्शनचे 3 युनिट आहेत. मॅग्नेटिक इंडक्शन, मॅग्नेटिक इंडक्शन एक आहे वेबर पर मीटर स्क्वेअर, दुसरा आहे टेस्ला, आणि तिसरा आहे न्यूटन पर एम्पियर मीटर. तिन्हीपैकी एक पण आहे का बघा, आहे का? न्यूटन पर एम्पियर मीटर आहे, हे आहे बरोबर. न्यूटन पर एम्पियर मीटर एक तर आहे. एक सापडलं बघा. मॅग्नेटिक इंडक्शनचं न्यूटन पर एम्पियर मीटर, न्यूटन पर एम्पियर मीटर. मग बीला 3 आहे, बीला 3. तर बीला 3 म्हणजे काय आलं, दोन्ही सेम आहे, दोघांमध्ये पण आहे. बीला 3 आहे. इंडक्टन्स बघा. इंडक्टन्स INDUCTANCE. इंडक्टन्स युनिट हेनरी आहे, मग हेनरी HENRY. आणि असा एक फॉर्म्युला आहे E इक्वल टू मायनस एल डी आय बाय डी टी. E इक्वल टू मायनस एल डी आय बाय डी टी. ई म्हणजे EMF व्होल्टेज, ई म्हणजे व्होल्टेज. याचं युनिट काय नाही बा, मग व्होल्ट, हे व्होल्ट. मायनस चिन्ह काय बघू नका. एल म्हणजे इंडक्टन्स, एल म्हणजे लेंथ नाही, इंडक्टन्सचा सिम्बॉल एल असतो. इंटू करंटचं एम्पियर आणि टाईमचं सेकंड. एम्पियर सेकंड कुठे दिसते नाही. आहे ना एम्पियर सेकंड. मग आता यावर घेऊया व्होल्ट इंटू सेकंड अपॉन एम्पियर इक्वल टू एल. मग एक युनिट आलं एल इक्वल टू व्होल्ट सेकंड अपॉन एम्पियर, व्होल्ट सेकंड अपॉन एम्पियर. आहे म्हणजे सीचं 2, सीचं 2 आलं म्हणजे बीचं 3 आणि सीचं 2, 2 तर आले. मग आन्सर कुठलं येणार, बी. आन्सर बी आहे ना. रेजिस्टन्स काय बनवायचं सर, व्होल्ट पर रेजिस्टन्स माहिती आहे. रेजिस्टन्स इक्वल टू व्ही अपॉन आय, व्होल्ट अपॉन एम्पियर म्हणजे व्होल्ट पर एम्पियर. ऑप्शन कुठलं आहे ना,
थर्ड ऑप्शन. कपॅसिटन्स आलेलं नाही बरोबर. म्हणजे कुठल्या आलं पाहिजे कपॅसिटन्स एचं काय आलं पाहिजे सेकंड एचं 4 कुलम स्क्वेअर पर जूल. कुलम स्क्वेअर त्याचं कन्वर्जन करून आणता येतं का कुलम स्क्वेअर पर जूल. जूल आणि याच्यामध्ये व्हीचा फॉर्म्युला काय बघा. व्हीचा फॉर्म्युला आहे व्हीचा फॉर्म्युला W/Q. हे म्हणजे पोटॅन्शियलचा फॉर्म्युला 10वीमध्ये पण झाला आहे. इलेक्ट्रिक पोटॅन्शियल वर्क डन पर चार्ज वर्क अपॉन चार्ज W. व्ही म्हणजे व्हिलास नाही व्ही म्हणजे पोटॅन्शियलचा म्हणजेच Q स्क्वेअर अपॉन W. Q स्क्वेअरचं काय कुलम स्क्वेअर अपॉन जूल. झालं हे पण सगळे झाले. सेवन which of the following pairs of physical quantities which of the following pairs of physical quantities may be represented in the same unit. May be represented in the same unit. Which of the following pairs of physical quantities may be represented in the same unit? ऑप्शन ए मध्ये हीटचं जूल किंवा कॅलरी किंवा किलो कॅलरी किंवा किलो जूल किंवा अर्ग दोघांचं पण चालतं. हीट आणि हीटचं जूल वरचं पण जूल आहेच दोघांना पण. बी स्पेसिफिक हीट आणि हीटमध्ये फरक काय बा. स्पेसिफिक हीटची डेफिनेशन काय बा. इट इज द अमाउंट ऑफ हीट required to increase temperature of unit mass 1 mole unit mass of substance through 1 degree Celsius or 1 Kelvin. Specific म्हणजे काय amount of heat required to increase temperature of unit mass of substance to 1 degree Celsius or 1 Kelvin. मग specific heatचा फॉर्म्युला असा आहे Q upon amount of heat required म्हणजे Q. It is the amount of heat required per unit mass. जे मास खाली
आणि थ्रू 1 डिग्री सेल्सिअस 1 केल्विन टेम्परेचर पण 1 डिग्री सेल्सिअस म्हणजे टेम्परेचर पण खाली. समज थीटा नाव दिलं किंवा डी थीटा, हा फॉर्म्युला. मग युनिट काय आलं? जूल पर के जी पर केल्विन. युनिट जूल पर के जी पर केल्विन स्पेसिफिक हीटचं. आणि हीटचं काय माहितीच आहे? हीटचं युनिट फक्त जूल, फक्त जूल किंवा कॅलरी पर ग्रॅम पर केल्विन. याचं हीटचं जूल किंवा कॅलरी. काय वेगळं आहे? याचं फक्त जूल किंवा कॅलरी आहे आणि याचं कॅलरी जूल पर के जी पर केल्विन, कॅलरी पर ग्रॅम पर केल्विन. एक्स्ट्रा नाही का खाली? खाली डेरिव्हेटिव्ह काय नाही. त्यानंतर सी हीट, हीटचं पण युनिट जूल असते आणि वरचं सुद्धा युनिट जूल, दोघांचं युनिट सेम. आणि डी स्पेसिफिक, ते आपलं कुठलं झालं आत्ताचं? डी झालं काय? डी स्पेसिफिक हीट युनिट. टेम्परेचरचं माहीत आहे केल्विन. बीमध्ये काय? टेम्परेचरचं केल्विन आणि मोलचं करेक्ट आन्सर कुठलं? सी. मग एक्स्ट्रा तुम्ही काय देता? स्पेसिफिक हीटची माहिती होती एक्स्ट्रा. आन्सर काय तुम्हाला कळालंच, परंतु माहिती स्पेसिफिक हीटची तेवढी लिहा. डी ऑप्शन स्पेसिफिक हीट म्हणजे काय? फॉर्म्युला. Eighth MCQ, which of the following quantities has not been expressed in proper unit? म्हणजे एक चुकीचं आहे कुठलं तरी. टॉर्क. बरं, टॉर्क म्हणजे काय? टॉर्क म्हणजे ॲबिलिटी ऑफ ए फोर्स, ability of a force to produce purely rotational motion. फोर्सच्या अंगी जर रोटेशनल मोशन करायची, बॉडीची रोटेशनल मोशन करायची ॲबिलिटी असेल तर त्या ॲबिलिटीचं नाव आहे टॉर्क. टॉर्क म्हणजे फॉर्म्युला असं आहे. टॉर्कला दुसरं नाव आहे मोमेंट ऑफ, MOMENT, मोमेंट ऑफ फोर्स. दुसरं नाव काय? मोमेंट ऑफ फोर्स. टॉर्कचं तिसरं नाव आहे मोमेंट ऑफ कपल, किंवा फक्त कपल असं पण म्हणतात, कपल ऑर मोमेंट ऑफ कपल. टॉर्कचा फॉर्म्युला आहे टॉर्क इक्वल टू फोर्स इंटू मोमेंट आर्म. तर मोमेंट आर्म म्हणजे काय ते पण बघा. मगाचे एक्झाम्पल दरवाजाचे. हा डोर आहे, सपोर्ट आहे, चौकट आहे, ॲक्सिस, याच्यावरती दरवाजा फिरवणार, आपण ओपन करणार किंवा क्लोज करणार. इथे फोर्स लावणार. या ठिकाणी फोर्स लावला, कसा आत लावला किंवा बाहेर दिसत नाही त्यामुळे तिरका दाखवतो. फोर्स लावला तर फोर्स लावलेला ॲक्सिस याचं डिस्टन्स आहे, याचं डिस्टन्स याला समजा मी आर नाव दिलं. आर हा दरवाजा आहे, दरवाजावरती फोर्स लावला आतील दिशेनं. ॲक्सिस उभा आहे, ॲक्सिस व्हर्टिकल दिसतं, ॲक्सिस व्हर्टिकल, आर हॉरिझॉन्टल, ॲक्सिस व्हर्टिकल, आर हॉरिझॉन्टल आणि फोर्स आत लावलं. मग फोर्स आणि ॲक्सिस कशात एकमेकाला? फोर्स आणि हा ॲक्सिस, हात म्हणजे ॲक्सिस आणि हा फोर्स असा हात आहे, फळ्यावर दाखवले, तिरका दाखवलेला आहे. सो असं चिन्ह दाखवले, साईन पण आहे, क्रॉस चिन्ह असेल नाही, क्रॉस तर आत मिळायचं आणि डॉट असेल तर बाहेर. मग क्रॉस चिन्ह दाखवले या ठिकाणी.
क्रॉस चिन्ह म्हणजे फोर्स आतील डायरेक्शन, फोर्स आहे आतील डायरेक्शन आणि ॲक्सिस व्हर्टिकल, दोघं 90 डिग्री अँगल. मग दोघांमध्ये अंतर मोजायचं, परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन ॲक्सिस ऑफ रोटेशन अँड लाईन ऑफ ॲप्लिकेशन ऑफ फोर्स इज कॉल्ड मोमेंट आर्म. मोमेंट आर्मचे डेफिनेशन काय बघा, मोमेंट आर्म perpendicular distance between axis of rotation and line of application of force is called moment arm. Formula काय सांगितलं टॉर्कचा, फोर्स इंटू मोमेंट आर्म. फोर्स therefore टॉर्क इक्वल टू फोर्स इंटू मोमेंट आर्म. फोर्सला एफ नाव दिलं, मोमेंट आर्मला आर नाव दिलं, एफ इंटू आर. मग एफचं युनिट काय, न्यूटन. एफचं युनिट न्यूटन आणि आरचं युनिट मीटर. न्यूटन मीटर. पहिले बरोबर आहे, ऑप्शन ए, टॉर्कचा ऑप्शन ए बरोबर आहे. बी स्ट्रेसचं तर मला माहितीच आहे, स्ट्रेसचं पण बरोबर आहे. बी स्ट्रेसचं बरोबर आहे. स्ट्रेस झाले डबल सांगा नको. मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी आणि स्ट्रेस यांच्यामध्ये थोडंसं काय फरक आहे बा. कुठला ऑप्शन सी, मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी. मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटीचा फॉर्म्युला आहे, मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी is defined as stress upon strain. मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी काय, स्ट्रेस अपॉन स्ट्रेन. मग झालं नाही का, हे झालं स्ट्रेस अपॉन स्ट्रेन. मग मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी युनिट काय पाहिजे, न्यूटन पर मीटर स्क्वेअर अपॉन त्याचं युनिट नाही, नो युनिट, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. मग आहे का न्यूटन पर आहे बरोबर, त्याचं पण आहे, सीचं आहे बरोबर, बीचं पण आहे बरोबर, एचं डी पॉवरचं राहतं, पॉवर डी. पॉवरचा फॉर्म्युला माहीत आहे, वर्क अपॉन टाईम. वर्कचं फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. फोर्स काय, न्यूटन, डिस्प्लेसमेंटचं मीटर आणि टाईमचं सेकंद वरती दिलं तर सेकंद रेज टू -1. न्यूटन मीटर आहे पण बरोबर, चुकीच कुठलं असणार कळालं जातं. आणि झालेच बघायचं आपलं आन्सर तुमचे कुठले ई. सरपेटिस युनिट काय, न्यूटन पर मीटर. मग झाले नाही, सरपेटिस युनिट न्यूटन पर मीटर, त्यामुळे आन्सर ई. कुठले वेगळं आहे तेवढं लिहून घ्या, तुम्हाला ते वाटते अगोदरच्या MCQ पेक्षा वेगळं, आत्तापर्यंत झालेलं नाही किंवा तुम्हाला माहीत नाही तेवढं लिहून घ्यायचं. मोमेंट आर्म असेल, मोमेंट आर्म MOMENT. SI unit of rate series
A Pascal, B dyne per centimeter square, C centimeter of Hg, Hg म्हणजे mercury, and D atmosphere. 1 Pascal म्हणजे 1 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. 1 Pascal म्हणजे काय? 1 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. मित्र डाइन पर सेंटीमीटर स्क्वेअर आहे. डाइन पर सेंटीमीटर स्क्वेअर इज CGS युनिट ऑफ प्रेशर. प्रेशरचे CGS युनिट आहे. आपला SI विचारलं. C सेंटीमीटर ऑफ Hg. सेंटीमीटर ऑफ Hg म्हणजे असं आहे. प्रेशर इक्वल टू ॲट NTP किंवा STP नॉर्मल टेम्परेचर प्रेशर. प्रेशर P इक्वल टू 1 ॲटमॉस्फिअर असते. 1 ॲटमॉस्फिअर म्हणजेच 1 ॲटमॉस्फिअर म्हणजे 760 मिलीमीटर ऑफ Hg. मर्क्युरी असतं, पारा त्याची हाईट मोजली असते, ती हाईट असते, त्यावर प्रेशर काढायचं. आणि 76 मिलीमीटर ऑफ Hg म्हणजेच 76 सेंटीमीटर ऑफ Hg आणि म्हणजेच 0.76 मीटर ऑफ Hg 0.7. आणि प्रेशरचा फॉर्म्युला असा आहे P इक्वल टू HDG. डी म्हणजे डेन्सिटी ऑफ मर्क्युरी, H म्हणजे हाईट ही H आहे. प्रेशर 1 ॲटमॉस्फिअर प्रेशर लिहिले आपण 1 ॲटमॉस्फिअर, पण ते प्रेशर नाही, त्याचं कन्व्हर्जन करायचं प्रेशरमध्ये. हाईट आहे, ॲक्च्युअल हाईट किती आहे बाजूला येतं. H म्हणजे 0.76 मीटर हाईट. 0.76 इंटू डेन्सिटी असते मर्क्युरीची इतकी डेन्सिटी आहे. डी म्हणजे डेन्सिटी 13600 kg पर मीटर क्यूब. 13,700 किलोग्राम 1 मीटर क्यूब. 13600 इंटू G म्हणजे 9.8 ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आणि सॉल्व केल्यानंतर इतके होते 1.013 इंटू 10⁵ न्यूटन पर मीटर स्क्वेअर किंवा पास्कल. म्हणजे 1 ॲटमॉस्फिअरची किंमत आली. 1 ॲटमॉस्फिअर इक्वल टू 1.013 इंटू 10⁵ न्यूटन पर मीटर स्क्वेअर म्हणजेच पास्कल. हे 1 ॲटमॉस्फिअरची किंमत. हे 1 ॲटमॉस्फिअर काय SI युनिट नाही. SI युनिट कुठलं? पास्कल. आन्सर कुठलं? पास्कल. ॲटमॉस्फिअर काय? SI युनिट कुठे? मीटर पर मीटर स्क्वेअर SI. 1 ॲटमॉस्फिअर म्हणजे SI युनिट नाही. पास्कल लिहिलेच SI युनिट ऑफ प्रेशर इज पास्कल. आपण टेबलमध्ये दिलेच आहे. आणि पास्कल म्हणजे 1 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आणि कुठलं डी कुठे गेला? डी ऑप्शन डी ॲटमॉस्फिअर झालं. डी पण झालं. सी आणि डी. एक्स्ट्रा दिलेलं आहे माहिती ती. मल्टिपल चॉईस क्वेश्चन झाले. पुढचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊया.